रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। मी तुम्हाला नेहमी सोप्या आणि घरात असलेल्या इन्ग्रेडियंट्सपासून बनणाऱ्या रेसिपी दाखवते। तर आजची रेसिपी अशीच आहे, साऊथची रेसिपी आहे। आपण एक गोडाचा पदार्थ करणार आहोत, हलबाई। इथे 1 कप तांदूळ मी घेतले होते, ते 3 ते 4 तास भिजवलेले आहेत। त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता हे आपण मिक्सरच्या जारमध्ये घेतलेले आहे। 1 कप एवढा गूळ घेतलेला आहे, तोही घालून घेऊया। 1 कप खवणलेलं ओलं खोबरं, ह्याला आपण 3 कप पाणी घालायचंय, पण आधी थोडं पाणी घालून आपण हे वाटून घेऊया आणि त्यानंतर उरलेलं पाणी घालूया। हे छान बारीक असं वाटून घ्यायचंय। आपलं खोबरं, गूळ आणि तांदळाचं वाटण तयार आहे। आता आपण जो टीन आहे तो तयार करून घेऊया। त्यासाठी आता या कोणत्याही आकाराचा तुम्हाला आवडेल तसा टीन घ्यायचा आहे, त्याला तुपाने ब्रश करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपण बटर पेपर लावणार आहोत। ही जी रेसिपी आहे ती आपण नागपंचमीसाठी करणार आहोत। नागपंचमीला बऱ्याच जणांकडे मोदक केले जातात, पण ही जी रेसिपी आहे ह्याच्यामध्ये सुद्धा मोदकाचेच सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत। ह्यात आपण तांदूळ घेतले, गूळ घेतलेला आहे आणि खोबरं सुद्धा घेतलंय। तर ह्या नागपंचमीला ही रेसिपी नक्कीच करून बघा। आणि आता हे जे आपण वाटण वाटलं होतं ते सगळं आपण पॅनमध्ये घेऊया। 3 कप आपल्याला पाणी घ्यायचं होतं, त्यातलं थोडं पाणी आधी घेतलं होतं। आता उरलेलं जे पाणी आहे ते आपण आत्ता घालून घेऊया आणि आता आपल्याला हे सतत ढवळत शिजवून घ्यायचे। आपण अनेक पदार्थ बनवत असतो बरेच वेळा। काही ट्रेडिशनल जे पदार्थ असतात ना, त्याच्या मागे गोष्टी असतात, त्याची हिस्ट्री असते। तर आजचा जो हा पदार्थ आपण बनवतोय तो उडुपी आणि साऊथ कॅनडामध्ये खूप प्रचलित आहे। आणि ह्याच्या मागची जी स्टोरी आहे ती असं आहे की त्यांच्याकडे जेव्हा भात पिकला जातो, नवीन पहिल्यांदी जो तांदूळ येतो, त्या फ्रेश तांदळाची ही रेसिपी बनवतात। ही गोडाची रेसिपी आहे। आपण बघा, आपल्याकडे जेव्हा काही असेल सणवार किंवा एखादं चांगलं ओकेजन, तेव्हा गोड पदार्थ हा नेहमीच बनवतो। तर तशी ही तिथे बनवली जाणारी आणि खूप खूप प्रसिद्ध असलेली अशी ही रेसिपी आहे। तुम्ही पण ही करायची आहे, नक्की करून बघा। हे बघा, हे तुम्ही बघू शकता। आता ह्याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे। गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे। आपलं मिश्रण आता दाटसर झालेलं आहे, बघू शकता। आता ह्याच्यात आपण वेलची पावडर घालणार आहोत आणि त्यानंतर तूप घालायचे। अर्धा चमचा वेलची पावडर। इथे जर तुम्हाला आवडत असेल तर जायफळ सुद्धा घालू शकता, कारण गूळ आणि जायफळ हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं। आता आपण ह्याच्यात 2 चमचे तूप घालायचं आहे, तर त्यातला 1 चमचा आपण आधी घालून घेणार आहोत। आता हे जे तूप आहे उरलेलं ते आपण असं साईडनी घालून घ्यायचे। हे बघा, तुम्ही आता बघू शकता, हा पूर्ण ह्याचा गोळा झालेला आहे, कुठेही पॅनला चिकटलेला नाही आहे। आणि आता आपण ह्याला आपल्या मोल्डमध्ये काढून घेणार आहोत। सगळ्या साईड्स अशा स्मूथ करून घ्यायच्या आणि हे सेट करण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचे। आपला हलबाई सेट झालेला आहे। आता आपण ते डिमोल्ड करूया, कट करूया। आपल्या आवडीप्रमाणे ह्याला आपण कोणताही शेप देऊ शकतो। मी इथे स्क्वेअर कापणार आहे। अशा प्रकारे आपली साऊथची स्पेशल हलबाई तयार आहे। ह्या नागपंचमीला मी करणार आहे, तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली ते मला कळवायला विसरू नका। तर अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।